ओके, हाय स्टुडंट्स. आपण जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की आपण कंटिन्युटी ही अशीच ठेवणार आहे. तर आपण आज अशा टॉपिक बद्दल बोलणार आहे जो की नेटवर्कमध्ये जर म्हणजे या टॉपिक शिवाय इनकम्प्लीट आहे नेटवर्क. तर हा एक टॉपिक म्हणजे आयपी ॲड्रेसिंग. लक्षात घ्या, आयपी ॲड्रेसिंग बद्दल बऱ्याच गोष्टी आपण ऐकलेल्या होत्या, बट हा थोडासा रिवाइज करणं सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे, कारण की आयपी ॲड्रेस शिवाय नेटवर्कच इम्पॉसिबल आहे. विचार करणं सुद्धा अशक्य आहे. सो आयपी ॲड्रेस म्हणजे काय नक्की, त्याच्यामध्ये कोणकोणत्या टर्म्स आहेत, कोणकोणत्या आयपी ॲड्रेसेस आहेत, कशा आयपी ॲड्रेस कसे तयार होतात हे आपण बघणार. सो आयपी ॲड्रेसिंग लक्षात घ्या, आयपी इट मीन्स द इंटरनेट प्रोटोकॉल. आणि प्रोटोकॉल म्हणजे काय, तर सेट ऑफ रूल्स टू सेंड अ डेटा वन प्लेस टू अनदर प्लेस. म्हणजे एका ठिकाणाहून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जर डेटा सेंड करायचा असेल तर काही रूल्स जे आहेत तर याला आपण प्रोटोकॉल म्हणतो. तर इंटरनेटमध्ये जे काय आपण शेअरिंग करतो, लाईक व्हॉट्सअपला आपण काही मेसेजेस फॉरवर्ड करतोय किंवा फेसबुक असेल तर तिथं आपण मेसेज फॉरवर्ड करतोय, किंवा अनदर कोणते मेलिंग सिस्टीम घ्या, तुम्ही मेल करताय वन पीसी टू अनदर पीसी, तर तुम्ही या ऍड्रेसला यूज करताय, म्हणजे आयपी ऍड्रेसला यूज करत असताय. सो आयपी ऍड्रेस हा नेटवर्कमध्ये, जसं मी सांगितलं की इनकम्प्लीट आहे नेटवर्क, सो ऑब्व्हियसली आयपी ऍड्रेस जो आहे तो नेटवर्कमध्ये कॉम्प्युटरला हा युनिक आयडेंटिटी प्रोव्हाइड करण्यासाठी असतो. सो युनिक आयडेंटिटी म्हणजे काय बघा, कॉम्प्युटर आयपी ऍड्रेस म्हणजे इज नथिंग बट आवर नेम. आपण एकमेकांना जो ओळखतो तर एका नेमनी ओळखतो, एक स्पेसिफिक नेम आहे तर त्या नेमने आपण ओळखत असतो, तरच आपलं कम्युनिकेशन जे आहे ते विथ इच अदर होत असतं. तर लक्षात घ्या, जो आयपी ऍड्रेस आहे हा सुद्धा युनिक आयडेंटिटी प्रोव्हाइड करण्याचं काम करतो, जो की कॉम्प्युटरला इट्स लाईक अवर मोबाईल फोन सारखाच आहे. म्हणजे आपण जर सिम कार्ड घेतो तर युनिक नंबर आपल्याला मिळतो. कोणाचाही आपल्या मित्राचा एक नंबर असेल, अनदर फ्रेंड आहे त्याचाही तोच नंबर असेल असं नाही. सो इट्स अ युनिक आयडेंटिटी, म्हणजे युनिक आयडेंटिटी प्रोव्हाइड करण्याचं काम हा आयपी ऍड्रेस करत असतो. बघा, एक लक्षात घ्या, एक डायग्राम मी इथं ड्रॉ केलेलं, एक स्विच आहे, काही कॉम्प्युटर्स कनेक्टेड आहे. आता आयपी ऍड्रेस कशासाठी इम्पॉर्टंट आहे एवढा नेटवर्कमध्ये, जसं मी म्हणतो की इनकम्प्लीट आहे नेटवर्क. तर लक्षात घ्या, फ्रॉम वन पीसी टू अनदर पीसी, म्हणजे तुम्ही एक स्विच घेतलेला आहे, म्हणजे नेटवर्किंग डिव्हाइसेस घेतले, कॉम्प्युटर्स घेतले, त्याला केबल्स कोएक्झिल असेल किंवा ट्विस्टेड पेअर असेल, येस कनेक्टेड केलेलं आहे. बट नेटवर्कचा पर्पज कधी कंप्लीट होतो, ज्या वेळेला एका पीसी कडून डेटा अनदर पीसी कडे जाईल, म्हणजे डेटा शेअर होईल, सेंड अँड रिसीव्ह होईल, त्यावेळेला नेटवर्कचा जो आहे तो पर्पज कंप्लीट होईल. सो विदाउट आयपी ऍड्रेस वी कांट कम्युनिकेट विथ इच अदर. कोणत्याही मशीनची विदाउट आयपी ऍड्रेस आपण कम्युनिकेशन करू शकत नाही. सो इट इज अ इम्पॉर्टंट. लक्षात घ्या, जसं मी म्हणलं की तुम्ही इंटरनेटचा यूज करताय, ऑब्व्हियसली तुम्ही त्या ठिकाणी आयपी ऍड्रेसचा यूज 100%च करताय. तर हे आयपी ऍड्रेस म्हणजे आपण डायरेक्टली त्या ठिकाणी आयपी ऍड्रेसचा यूज करतच असतोय. मग हे आयपी ऍड्रेस आपल्याला कोण प्रोव्हाइड करतो? इंटरनेट तर आपण यूज करतोय सगळे, तर ते थोडंसं जाणून घेऊया आपण. या ठिकाणी बघा, थोड्याशा काही मॅन्युफॅक्चर कंपन्यांचे नेम लिहिलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसेल की फर्स्ट जी कंपनी आहे दॅट इज आयना कंपनी. वर्ल्ड वाईड अलोकेशन करण्याचं काम जे आहे ते आयना कंपनी करत असते. इंटरनेट असाइन नंबर्स अथॉरिटी नावाची कंपनी जी युएसए मध्ये, म्हणजे फर्स्ट टाइम जे इंटरनेट फाउंड झालं ते युएसए मध्ये, ऑब्व्हियसली कॅलिफोर्नियामध्ये ही कंपनी आहे. वर्ल्ड वाईड जे अलोकेशन आहे, म्हणजे कोणत्या रिजनला कोणत्या आयपी ऍड्रेस प्रोव्हाइड करायचे हे ठरवण्याचं काम जे आहे, म्हणजे हे अलोकेट करण्याचं काम जे आहे ते आयना कंपनी करत असते. दे याच्या अंडर आपण एशियामध्ये, म्हणजे रिजन पडलेले वेगवेगळे, जसं की आफ्रिकन असेल, एशियन असेल किंवा रशियन असेल, एटसेट्रा असे जे रिजन पडलेले आहेत त्याच्यामध्ये आपण एशियामध्ये येतो. सो ऑब्व्हियसली ॲपनिक एशियन स्पेसिफिक नेटवर्क इन्फॉर्मेशन सेंटर ही एक मॅन्युफॅक्चर आहे. सो ही अलोकेट करते फक्त एशियासाठी. आणि याच्या अंडर येतात ते म्हणजे आयएसपीज, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर्स. ऑब्व्हियसली इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर कोण, जे आपण ज्याचं इंटरनेट आपण यूज करतो ते, लाईक वोडाफोन असेल, आयडिया असेल, बीएसएनएल असेल, जिओ असेल, एटसेट्रा. आणि याच्या अंडर येतात ते म्हणजे एंड युजर्स, म्हणजेच आपण जे की या आयएसपीचं कार्ड आपण यूज करत असतो. सो या आयएसपी कार्ड बरोबर आपल्याला ऑब्व्हियसली जसं मी म्हणलं एक मोबाईल नंबर मिळतच असतो, बट याच्या व्यतिरिक्त आपण इंटरनेटचा यूज करतो. ऑब्व्हियसली आपण एक युनिक आयपी ऍड्रेसचा सुद्धा त्या ठिकाणी यूज करत असतो. सो या थ्रू आपल्याला आयपी ऍड्रेसेस मिळत असतात. देन आयपी ऍड्रेस हॅव टू टाइप. जसं आपण बघतोय की आयपी ऍड्रेस मध्ये दोन टाइप्स आहेत. फर्स्ट टाइप दॅट इज आयपी व्हर्जन 4. बेसिकली बऱ्याच ठिकाणी आयपी व्हर्जन 4 यूज करतात. येस, आयपी व्हर्जन 6 जरा सिक्युअर आहे, बट सध्या जास्त प्रमाणात यूज केला जात नाही. सो आयपी व्हर्जन 4 आणि आयपी व्हर्जन 6 याच्यामध्ये जर डिफरन्स बघायला गेलं तर येस, आयपी व्हर्जन 4 जो आहे तो 32 बीट मध्ये अवेलेबल आहे. लक्षात घ्या, आयपी व्हर्जन 4 32 बीट म्हणजे ही बायनरी लँग्वेज आहे, बट लक्षात घ्या कॉम्प्युटरला असाइन करत असताना आपण डेसिमल मध्येच असाइन करतो. बट लक्षात घ्या, कॉम्प्युटर लँग्वेज मध्ये हा जो आयपी ऍड्रेस आहे तो 32 बीट मध्ये असतो आणि आयपी व्हर्जन 6 जो आहे तो 128 बीट मध्ये असतो. बट इट इज अ डेसिमल फॉर्म. जसं इथं आहे बघा की डेसिमल फॉर्म मध्ये आहे आणि इट इज अ हेक्साडेसिमल फॉर्म. डेसिमल हेक्साडेसिमल नोन असाल तुम्ही. डेसिमल म्हणजे याच्यामध्ये 0 to 9 नंबर्स असतात आणि हेक्साडेसिमल मध्ये 0 to 9 नंबर्स प्लस A to F अल्फाबेट्स असतात. इट इज सेपरेटेड बाय डॉट आणि इट इज सेपरेटेड बाय कोलन. म्हणजे डॉटनी सेपरेट होतो आणि हा कोलननी सेपरेट होतो. जसं मी फर्स्ट टाइम सांगितलं की आयपी व्हर्जन 4 आपण याच्यामध्ये बघणार आहे. सो आयपी व्हर्जन 4 बद्दल अजून काही त्या ठिकाणी टर्म्स आहेत.
इट हॅव 4 ऑक्टेट्स, याच्यामध्ये 4 ऑक्टेट्स आहेत आणि ईच ऑक्टेट हॅज अ 8 बिट्स. प्रत्येक ऑक्टेट मध्ये त्या ठिकाणी 8 बिट्स आहेत. ऑक्टेट म्हणजेच काय, 8 बिट्सचा एक काउंट, त्याला आपण एक ऑक्टेट म्हणू शकतो. सो ईच ऑक्टेट हॅज 8 बिट्स. लक्षात घ्या. आता आपण एक आयपी ॲड्रेस घेण्याचा ट्राय करूया की आयपी ॲड्रेस कसा असू शकतो. जसं मी म्हणलं होतं की याच्यामध्ये जर आयपी व्हर्जन 4 ची लक्षात घ्या, जर टोटल रेंज बघितली तर त्या ठिकाणी 0 to 255. आता 0 to 255 का, 256 किंवा त्याच्यानंतरची व्हॅल्यू का नाही, तर त्याचंही रिझन आहे. लक्षात घ्या. 255 याचा जर आपण बायनरी त्या ठिकाणी ड्रॉ केलं किंवा आपण बायनरी मध्ये कन्व्हर्जन केलं तर त्या ठिकाणी 8 बिट्स येतील. बट 256 किंवा त्याच्यानंतरची कोणती व्हॅल्यू घेतली तर याचे बिट्स त्या ठिकाणी 9 बिट्स येतात. बट आपला आयपी4 रूल काय सांगतोय तर ईच ऑक्टेट हॅज 8 बिट्स, ओनली 8 बिट्स रिक्वायर्ड. सो त्यामुळे 255 हीच लास्ट जी रेंज आहे डेसिमल मध्ये ती आपण यूज करत असतो. दॅट इज अ आयपी व्हर्जन 4. देन म्हणून 0 to 255 याच्यामधलेच आपण त्या ठिकाणी जे डेसिमल व्हॅल्यूज आहेत आपण पुट करू शकतो आयपी ॲड्रेस मध्ये. आता लक्षात घ्या, आयपी ॲड्रेस आपण जसं बघितलं एक आपण त्या ठिकाणी एक्झाम्पल घेऊया. जसं मी म्हणलं की 1.1.1.1 असा एक आयपी ॲड्रेस, ठीक आहे. हा डेसिमल व्हॅल्यू डॉटनी सेपरेट केलेला. लक्षात घ्या, इट इज अ डेसिमल फॉर्म. हा डेसिमल फॉर्म असू शकतो. तर याचा बायनरी कसा येणार आहे तर लक्षात घ्या, ईच ऑक्टेट हॅज 8 बिट्स. जर तुम्ही 1 चा बायनरी काढायला गेला तर 1 चा बायनरी हा 1च येणार. तर लक्षात घ्या, आयपी व्हर्जन 4 चा रूल काय सांगतो, ईच ऑक्टेट हॅज 8 बिट्स. तर 8 बिट्स कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला 0 जे आहेत ते 1 च्या पुढे लिहायचे तुम्हाला. परत डॉट येईल. ठीक आहे. तर या टाइप मध्ये तुमचं बायनरी मध्ये फॉर्म येईल आयपी ॲड्रेस. याला डॉटेड डेसिमल नोटेशन असंही म्हणलं जातं. डॉटेड डेसिमल नोटेशन म्हणजे डेसिमल फॉर्म आणि डॉटनी सेपरेट केलेला असतो. सो दॅट इज अ डॉटेड डेसिमल नोटेशन. आता लक्षात घ्या, 0 to 255 ही टोटल रेंज आहे आयपी व्हर्जन 4 ची. बट या टोटल रेंजला काही क्लासेस मध्ये डिवाइड केलेलं आहे. आता हे क्लासेस कोणते तर लक्षात घ्या, त्या ठिकाणी देयर आर 5 क्लासेस. 5 क्लासेस कोणते ते बघूया आपण. सो दॅट इज अ क्लासेस अँड रेंजेस. बघा क्लास आहेत ते फर्स्टली A, B, C, D आणि E. टोटली 5 क्लासेस मध्ये डिवाइड केलेलं आहे. आता क्लासेसचे रेंजेस काय आहेत बघा. A ची जी क्लास आहे, एच क्लासची रेंज आहे. बट ए मध्ये फक्त टोटल आणि व्हॅलिड या दोन रेंजेस येतात. टोटल दॅट इज 0 to 127, बट व्हॅलिड जी आहे ती 1 to 126 ही रेंज येते. बघा 0 आपण नॉर्मली यूज करत नाही डेसिमल मध्ये, व्हॅल्यू एवढी नाहीये, म्हणजे व्हॅल्यूज नाहीये. आणि 127 हा एक स्पेशल पर्पज साठी आपण यूज करतो. सो स्पेशल पर्पज काय आहे आपण नंतर पुढे बघणार आहे. सो मी तुम्हाला नंतर सांगेन. बट व्हॅलिड रेंज दॅट इज 1 to 126. बी क्लासची रेंज आहे ती 128 to 191. Then C class that is a 192 to 2 to 3. Then D class 2 to 4 to 239 आणि E class 240 to 255. So 0 to 255 इथपर्यंत आपण काय केलेलं या 5 क्लासेस मध्ये डिवाइड केले. लक्षात घ्या, फर्स्ट 3 क्लासेस आहेत म्हणजे A B C हे क्लासेस आहेत. या आपण लॅन पर्पज साठी यूज करतो, म्हणजे लॅन मध्ये जे काही कॉम्प्युटर्स आहेत ऑब्विसली आपण त्यांच्यासाठी असाइन करू शकतो. बट जो डी हा क्लास आहे फॉर अ त्या ठिकाणी मल्टीकास्टिंग साठी यूज केला जातो. मल्टीकास्टिंग ही टर्म जी आहे ज्या ठिकाणी तुम्हाला 1 to many किंवा सिलेक्टेड लोकांना जर मेसेज पाठवायचा असेल तर ऑब्विसली तुम्हाला मल्टीकास्टिंग हे आयपी ॲड्रेस यूज करावे लागतात. आणि जो ई आहे हा रिसर्च अँड डेव्हलपमेंट साठी त्या ठिकाणी यूज केला जातो. म्हणजे जे काही फ्युचर आहेत किंवा आपण नासा इस्रो हे ऐकतो तर याच्यामध्ये या क्लासेस मध्ये आयपी ॲड्रेस यूज केले जातात. दॅट इज द क्लासेस अँड रेंजेस. थँक्यू.